नमस्कार, मी स्वाती वेमुल. सकाळ ऑनलाईनच्या गणेशोत्सव विशेष भागात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे आणि बाजारात गणेशोत्सवाची तयारी सुद्धा सुरू झालेली आहे. बाप्पाच्या मखरासोबतच सजावटीसाठी दागिने सुद्धा अत्यंत महत्त्वाचे असतात आणि दरवर्षी बाजारात नवनवीन दागिने आपल्याला पाहायला मिळतात. आणि यावर्षी मुंबईच्या लालबागमधल्या कादंबरी हिनं तिच्या रंगीश या ब्रँडच्या माध्यमातून खणाचे आभूषण तुमच्या भेटीला आणलेले आहेत आणि त्याविषयी आज आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. कोरोना महामारीच्या आधी गणेशोत्सवासाठी बाजारातील 4 दुकानात जाऊन अगदी निरखून प्रत्येक गोष्टीची खरेदी केली जायची. मात्र कोरोनामुळे हीच खरेदी आता ऑनलाईनच्या माध्यमातून अधिकाधिक होऊ लागली आहे. हातमागावर विणला जाणारा महाराष्ट्रातील पारंपरिक कापडाचा प्रकार असलेला खण तसा काहीसा दुर्लक्षितच प्रकार होता. चोळी किंवा फार तर परकर पोलक यामध्येच खणाचा वापर पाहायला मिळत होता. पण आता गेल्या काही वर्षात खण कापडाला एक वेगळंच महत्त्व प्राप्त झालंय. गणेशोत्सवात दरवर्षी बाजारात दागिन्यांचा नवनवीन ट्रेंड पाहायला मिळतो. आता तुम्हाला बाजारात बऱ्याच ठिकाणी ही डिझाईन मिळते. सो हे माझं 2nd इयर आहे. गेल्या वर्षी मी खूप नॉर्मल डिझाईन बनवलं होतं, पण ह्या वर्षी मला असं वाटत होतं की आपण काहीतरी रिअलिस्टिक फ्लावर्स बनवायला पाहिजेत, जी फुलं लांबून बघितली तर खरी वाटतील. तर म्हणून ह्या वर्षी मी गुलाबाची फुलं बनवली आहेत कंठीमध्ये, जी खरंच लांबून बघितली तर असं वाटतं की ती खरी गुलाबाची फुलं आहेत. मला आता रंगीश चालू करून 4 वर्ष झाली आहेत, पण फॅब्रिक ज्वेलरी बनवायला मी गेल्या 2 वर्षापासून सुरुवात केली आहे. जसं लॉकडाऊन लागलं तर लॉकडाऊनमध्ये आपण बरेच जण बऱ्याच गोष्टी एक्सप्लोअर करत होतो. तर आधी रंगीशमध्ये मी हँड पेंटिंग केलेल्या गोष्टी सेल करत होते. तर लॉकडाऊनमध्ये मी असे बरेच यूट्यूब व्हिडिओज किंवा पिंटरेस्ट ह्याच्यावरून इन्स्पिरेशन घेऊन स्वतः घरात बसून हँड स्टिचिंग वगैरे शिकले आणि मग त्यातून माझ्याकडे बरंच असं खणाचं कापड होतं. तर मी त्यातून एक डिझाईन बनवलं आणि त्याचा जस्ट माझ्या पर्सनल प्रोफाईलवरती फोटो टाकला होता. सो त्याला खूप जास्त रिस्पॉन्स आला आणि मग तिथून मला असं वाटलं की जर हे मी रंगीश थ्रू सेल करायला सुरुवात केली तर ह्याला खूप चांगला रिस्पॉन्स येईल आणि खरंच लोकांनी खूप चांगला रिस्पॉन्स दिला. यंदा बाप्पासाठी खणाची आभूषणं ट्रेंडमध्ये आहेत. रंगीश या ब्रँडच्या माध्यमातून लालबागच्या कादंबरी साळवीने खणाचे आकर्षक अलंकार डिझाईन केले आहेत. कादंबरीने वकिलीचं शिक्षण पूर्ण केलंय, मात्र दागिन्यांसाठी असलेली तिची आवड आणि वेगळं काहीतरी करण्याची जिद्द यातून तिने खणाच्या दागिन्यांचा ट्रेंड काढला. लॉकडाऊनच्या आधी मी एक खूप मोठं एक्झिबिशन केलं होतं दिल्लीला. तर तेव्हा मी काही खणापासून बनवलेली तोरणं आणि बॅगा ठेवल्या होत्या. तर तिथे जे कोणी कस्टमर यायचे त्यांना खण हे कापड काय आहे याबद्दल काहीच माहिती नसायची. जसं बांधणी असेल किंवा इकत असेल किंवा इतर राज्यांपासून बनलेलं जे कापड असतं जे कसं फेमस आहे, म्हणजे महाराष्ट्रात सुद्धा कलमकारी, ब्लॉक प्रिंटिंग ह्याचा खूप जास्त ट्रेंड आहे. पण खण महाराष्ट्राच्या किंवा कर्नाटकच्या बाहेर तितकं प्रसिद्ध नाही आहे किंवा लोकांना माहितीच नाही आहे की हे कापड कुठे बनतं, कसं बनतं. तर मला असं वाटलं की जसं बाकीची राज्य, तिथे बऱ्याच राज्यांचे स्टॉल्स होते, तर जसे बाकीचे राज्य आपलं जे मूळ कापड आहे ते लोकांपर्यंत पोचवायचा प्रयत्न करत आहेत, तर आपण का करू नये. तर म्हणून मी असा विचार केला की खण हे माझं बेसिक फॅब्रिक असेल, ज्याच्यापासून मी वेगवेगळे प्रॉडक्ट्स बनवेन. आणि मग त्याच्यानंतर दिल्ली, चंदीगड, गोवा अशा बऱ्याच राज्यांमध्ये मी एक्झिबिशन केलं आणि आता जवळजवळ आसाम, झारखंड अशा सुद्धा राज्यांमधून मला खणाच्या ज्वेलरीच्या ऑर्डर्स येतात. घरच्यांचा तर आधीपासूनच सपोर्ट होता. त्यांचं तर असं म्हणणं होतं, तू काहीही कर, आम्ही नेहमीच तुझ्यासोबत आहोत. खरं तर कोरोनामुळे म्हणतात ना की काही लोकांना याचा खूप फायदा झाला आहे आणि काही लोकांना खूपच नुकसान झालं आहे. तर मी पहिल्या कॅटेगरीत बसते, कारण की मी लालबागमध्ये राहते आणि आमच्या लालबाग मार्केटमध्ये इतकी व्हरायटी अवेलेबल असते की लोक लांबून लांबून लालबाग मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दागिने घ्यायला येतात. पण गेल्या वर्षी असं झालं की सगळं बंद असल्यामुळे लोकांनी ऑनलाईन एवढी शॉपिंग केली की मला माझं स्वतःची कला लोकांपर्यंत पोहोचवणं जास्त सोपं झालं. गणपतीच्या अलंकारामध्ये सगळ्यात मेन प्रोडक्ट म्हणजे मी ही कंठी बनवली आहे, जी मोत्यांची आणि गुलाबापासून बनवली आहे. हे पूर्ण हे आणि हे खणाचं कापड आहे.
ही कंठी मी दोऱ्यात नाही बनवली आहे, त्याच्यामुळे ती जशी आहे तशीच राहते. तर ही तुम्ही नंतर सुद्धा नीट पॅकिंग करून ठेवू शकता, ती खराब होणार नाही. त्याच्यानंतर हे 2 बाजूबंद आहेत जे इथे गणपतीच्या दंडावरती येतात आणि ह्या 2 मनगटी आहेत ज्या मनगटामध्ये आपण गणपतीच्या बांधतो. बाप्पाच्या अलंकाराव्यतिरिक्त आता मी जसं गणेशोत्सव झाला त्याच्यानंतर लगेचच नवरात्र आली, तर मी गेल्या वर्षी खणाचे 9 रंगांचे मास्क बनवले होते. आता ते 9 रंग तर नाही आहेत, काही इथे आहेत माझ्याकडे. तर हे खणापासून मी मास्क बनवले होते. त्याच्यानंतर खणाचे कानातले आहेत, ह्याच्यामध्ये भरपूर पॅटर्न्स येतात. त्याच्यामध्ये स्टड असतील, झुमके असतील. तसंच मी खणापासून एक ठुशीसुद्धा बनवली आहे. हा खणाचा चोकर आहे जो आपण गळ्यामध्ये घालतो. ह्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच व्हरायटी आहेत. सिल्वर येतो, गोल्डन येतो, जसे लोकांची हे असेल तसे मी बनवते. खणाव्यतिरिक्त मी काही स्क्रॅप फॅब्रिकपासून सुद्धा कानातले बनवलेत, ज्याच्यामध्ये कलमकारी वगैरे कपडा मी यूज केलेला आहे. तसंच नंतर दिवाळी आणि पाडव्यासाठी मी हे खणाची तोरणं बनवली होती. ह्याला टिपिकल एक महाराष्ट्रीयन फील आहे आणि मी जाणून बुजून ह्याचा पॅटर्न अगदी जुना ठेवला आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा बरेच पॅटर्न असतात, पण हे जे त्रिकोणी पॅटर्न जो मी ठेवला आहे त्याला खूप जास्त रिस्पॉन्स आहे, कारण आता हे टिपिकल तोरणं तुम्हाला खूप कमी ठिकाणी बघायला मिळतात. कादंबरीने खणाच्या कापडापासून बाप्पासाठी मनगटी, कंठी, बाजूबंद असे दागिने बनवलेले आहेत. रंगीशचे हे दागिने तुमच्या आवडीनुसारही डिझाईन केले जाऊ शकतात. हे दागिने तुम्हाला ऑनलाईन विकत घेता येऊ शकतील. खणापासून बनवलेले हे अलंकार अत्यंत आकर्षक आणि तितकेच पारंपरिक वाटतात. बाप्पाच्या विविध दागिन्यांसोबतच कादंबरी ही खणाची तोरणं, दुपट्टे, कानातले, मास्क अशा विविध गोष्टी सुद्धा बनवते.